अशोक पत्की सर आल्यानंतरच गायलं होतं कॉम्पिटिशनला, म्हणून मला आठवलं. चला प्रियंका, आता आपण गाऊया. आपल्याला काहीतरी, आपल्याकडे आवाज फक्त हेच आहेत, चर चर एवढेच आवाज आहेत. ओके, काय बनवतेस तू? कोथिंबिरीचे मुटके दाखवणार आहे. कोथिंबिरीचे मुटके, ओके. मला साहित्य सांगतेस काय? यासाठी आपण डाळीचं पीठ घेणार आहोत 1 वाटी, त्यानंतर मेथी बारीक चिरून 1 वाटी आणि कोथिंबीर बारीक चिरून 1 वाटी. थोडंसं आपल्याला बाजरीचं पीठ लागणार आहे, ज्वारीचं पीठ लागणार आहे, तीळ हवेत, फोडणीसाठी आपल्याला जिरं लागेल, त्यानंतर मीठ आणि लाल तिखट. ओके, साहित्य बघितलं तर जाऊया कृतीकडे. काय करायची कृती? इथे तेल तापत ठेवलेलं आहे आपण. आणि आता मला एक बाउल लागेल. बाउल, या बाउलमध्ये आधी आपण कोथिंबीर, मेथी, मेथी काय छान वाटतं ना हिरवं बघायला. आता त्यानंतर बेसनाचं पीठ किती बघ. हो, बाजरीचं पीठ हे जरा कमी घालायचं तुलनेने, जेवढं आपण बेसन पीठ घालू त्यापेक्षा कमी नावाला. त्यानंतर थोडं ज्वारीचं पीठ. आपण आवडीनुसार यात पीठ घालू शकतो किंवा आवडीनुसार आपण भाज्या पण ऍड करू शकतोय अजून. ओके, आता काय करायचं? आता आपल्याला जरा मीठ, लाल तिखट आणि तीळ. तीळ, पांढरे तीळ. पांढरे तीळ आवडतं. हो, तर मिरची दिसली नाही मला याच्यात. आता हे सगळं आपल्याला कालवून घ्यायचंय. ओके. त्यानंतर जरासं पाणी घालून घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. आता ह्याच्या आपल्याला पाणी घालायचं आहे आणि घट्टसर गोळा तयार करायचा आहे. पण ही अतिशय हुशार असल्यामुळे तिने तो गोळा तयार करून काढलेला आहे. आता काय करायचं मला सांग. आता ह्या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स असे बनवून घ्यायचे, रोल्स. हिची गाठभेट कुठे झाली? पण नाशिकला वारंवार माझं जाणं व्हायचं रिलेटिव्हकडे. माझे बरेच रिलेटिव्ह राहतात, तर तिथे जी जवळच राहायची, तशीच आमची ओळख झाली. आणि तू इतक्या सहजपणे सांगतो, इतक्या सहजपणे नाही झालेलं. पण नसतं ते, पण जरा आता इतक्या सहजपणे सांगतो. मी त्याच्या बाजूला राहायची, तिच्या गाठभेट झाली. एपिसोड पण तिच्या घरचे सगळे बघतील. हे किती दिवस झाले ओळख? ओळख तशी आमची 3 वर्षापूर्वी होती. हा सारखा नाशिकला यायला त्याचे शोज असायचे त्यावेळेला मी एका शोला गेले होते याच्या. तिथनं आमची ती ओळख आली होती आणि दीदीचंही लग्न नुकतंच झालेलं होतं. मोठ्या दीदीचं लग्न, जिजाजी आणि ते पण आले होते सगळे. मग देन आफ्टर मग जरा पॉज होता, जरा जास्त ओळख, मग पॉज होता, मग जरा पुन्हा ओळख झाली. ओळखीचं त्याच्या नाशिकचे प्रोग्राम्स खूप वाढायला लागले. जायलाच लागून पेमेंट नसलं तरी जातो. मी नाशिक मध्येच आहे. मी तेच आहे की काय करायला उगा ती सोडू काय? हो, आता हे आपल्याला तळून घ्यायचे. अच्छा, मग हे 3 वर्ष चाललं. मग सांगितलं कोणी पहिलं? घरी नाही, मग प्रॉपर मी घरात घेऊनच गेलो होतो. आणि मग ते सगळं रिक्सर करून घेतलं. मग असं जरा सोनेरी रंगाचे आपण तळून घेऊया. ओके. आणि हे कशाबरोबर खायचं आपण? हे आपण सॉस सोबत, चटणी सोबत, अगदी कशासोबतही, दह्यासोबतही खाऊ शकतो. फर्स्ट क्लास. घेऊन घ्या मंडळी साहित्य आणि कृती. कोथिंबिरीचे मुटके बनवण्याकरता लागणारं साहित्य: बेसन, बारीक चिरलेली मेथीची भाजी, बारीक चिरलेली कोथिंबीर, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, तीळ, जिरं, मीठ आणि लाल तिखट. कृती: प्रथम एका बाउलमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, मेथीची भाजी, बेसन, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, चवीनुसार मीठ, लाल तिखट, तीळ आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून सर्व मिश्रण घट्ट मळून छोटे छोटे गोळे करून घ्यावेत. कढईत तेल गरम करून मंद आचेवर तांबूस रंग येईपर्यंत कोथिंबिरीचे मुटके तळून घ्यावेत आणि आवडीच्या चटणी बरोबर सर्व्ह करावेत.